नमस्कार. इंग्लिश फॉर किड्स या चॅनलच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या आपल्या लेसनचं नाव आहे लेसन 3 वर्ड्स ऑफ वॉवेल ए पार्ट 2. आता सगळ्यांना समजायला सोपं जावं म्हणून मी याचे पार्ट्स केलेत. आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं वॉवेल ए चे 3 साऊंड असतात जे आहेत आ, आ आणि ए. ऍ साऊंडचे वर्ड्स आपण मागच्याच व्हिडिओत बघितले आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच वॉवेलचा साऊंड आ कसा होतो हे पाहणार आहोत. आता जर तुम्ही मागचे व्हिडिओज बघितले नसतील तर ते नक्की बघा, कारण सुरुवात माहित असेल तरच मुलांना आपण काय शिकतोय हे नीट कळेल. त्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे, ते नक्की बघा. आता या वॉवेल आ चा उच्चार आ कधी करायचा याचा एक नियम आहे, तो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्याआधी आपण काही वर्ड्स बघूयात. वर्ड्स ऑफ साऊंड आ. पहिला वर्ड आहे आर्म, आर्म, आर्ट, आर्ट, आर्ट. आता यामध्ये ई आहे तो सायलेंट ई आहे. याचा आपण नंतर पुढे शिकूयात काय रूल्स आहेत ते. पण आता वर्ड्स हवे होते मला म्हणून मी इथे हा शब्द घेतलाय आर्ट. बार, barb, barge, bark, barn, car, cart, carb, cart, cart, dark, dart, dart, far, farm, farl, guard, garn, garlic, garlic, heart, harm, harp, heart, hark, large, large, lark, large, larva, larva, large, large. आता सी आणि एच एकत्र आला की तो च होतो. हे असतात डायग्राफ्स, ते आपण नंतर एका लेसन मध्ये बघणारच आहोत. मार्स, मार्क, मार्ट, मार्केट, मार्च, मार्टन, पार्स, पार्क, पार्क, पार्ट, पार्ट, पाम, पार्न, पार्क, पार्टी. आता इथे सुद्धा एंडिंगला वाय आला. ह्या वायचा साऊंड य होतो असं मी तुम्हाला फोनिक साऊंड शिकवताना सांगितलं होतं. पण वायचाच दुसरा साऊंड ई पण होतो. त्याचे सुद्धा काही रूल्स आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. सार्ड, सार्क, सारी, आर, स्टार, आर, स्कार, scarf,
scarf, tar, tar, tart, tart, tar, wad, warm, आणि शेवटचा वर्ड आहे यार्ड. आता एक हे सगळे वर्ड्स जर तुम्ही नीट बघितले असतील तर एक गोष्ट लक्षात ठेवायला लागेल की वर्ड्स मध्ये ए नंतर लगेच आर हा साऊंड आलेला आहे. लगेच आर हा साऊंड आलेला आहे. हा जो आर असतो तो थोडासा बॉसी आहे. म्हणजे तो वॉवेल नंतर जर आला तर वॉवेलचा साऊंड पूर्णपणे बदलतो. जसं आत्ताच आपण या वर्ड्स मध्ये बघितलंय. म्हणून एक रूल आहे त्याचा, जर लेटर आर ए नंतर आला तर त्याचा साऊंड आ असा होतो. मीन्स इफ लेटर आर follows vowel a, it makes sound a. It makes sound a. आता हाच आर जर vowel a नंतर डबल झाला म्हणजे if there is double r after vowel a, it makes sound a. जसं की आपण बघितलेत मागच्या वेळेस वर्ड्स. फॉर एक्झाम्पल arrow, arrow, marrow, marrow, narrow, carrot, carrot, parrot. आणखी काही वर्ड्स आहेत त्याचे. carry, carry, marry, marry, harry, parry, barrel, barrel, and baron, baron. आता आपल्याला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे प्रत्येक नियमाला अपवाद असतात. तसेच इंग्लिश लँग्वेज मध्येही आहेत. आता काही वर्ड्स आपण बघूयात. आता हे वर्ड्स बघा जे एक्सेप्शन्स आहेत. बॉल, कॉल, वॉल, कास्ट, फास्ट आणि लास्ट. आता ह्यांचे उच्चार असेच का याला कुठलाही नियम नाही. कारण इंग्रजी भाषेमध्ये बरेचसे शब्द इतर भाषेमधून सुद्धा आलेले आहेत जसे की लॅटिन, जर्मन, फ्रेंच. त्यामुळे याच्या उच्चारावर त्या त्या भाषेचा परिणाम होतो. त्यामुळे मुलं रीडिंग करताना फास्टचा उच्चार फॅस्ट असा केला तरी चालेल. कारण आपल्याला त्यांना आधी इंग्लिश वाचायला शिकवायचे, नंतर हळूहळू सरावाने ते हे बारकावे नक्कीच शिकतात. आता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच पुरे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण वॉवेल ए चा तिसरा साऊंड ए कसा होतो ते पाहणार आहोत. तोपर्यंत बाय.